हॅलो किड्स किड्स लर्निंग एन्जॉय ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण पेपरपासून फ्लॉवर्स तयार करणे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.